सर्वांचं मन आजचं हे या वर्षातलं अखेरचं झूम सेशन. लास्ट बट नॉट लिस्ट. विषय वेगळा आहे, हटके आहे आणि स्फूर्तिदायक आहे. आपल्या सगळ्यांना इथे बघून आनंद होतोय, कारण दिवाळीची तयारी असताना सुद्धा आपण इथे येत आहात. छान वाटतंय. दिवाळी आपण इथे छान साजरी करू शकतो. फटाके, फराळ, रोषणाई, अं, मेळे. त्यामुळे दिवाळी इथे सुंदर साजरी करतो आपण. पण तरी सुद्धा आपल्याला आपल्या लहानपणची दिवाळी आठवतेच. मला विशेष आठवतं ते किल्ले करणं. ते किल्ले करायचे, मग त्याच्यावर ते महाराजांचं, शिवाजी महाराजांचं, शिवाजी महाराज ठेवायचे, मग ते छोटे छोटे मावळे सगळीकडे मांडायचे. मला वाटतं त्यातनं आपल्या बालमनावरती किल्ले बघण्याचं आकर्षण निर्माण होत असेल, संस्कार होत असेल. आपण सगळ्यांनी किल्ले बघितलेच असतील. अजूनही जात असो, काही जण आपल्यापैकी जात असतील, डोलीतनं जात असतील. पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्या मराठी कमिटीतल्या, आपल्या मराठी मंडळातल्याच, आपल्या परिवारातल्या 4 मराठी वीर आफ्रिकेतल्या उत्तुंग शिखरावर, किलिमांजारोवर 7,000 फूट, 19,000 फूट ज्याची उंची आहे, अशा ठिकाणी असं शिखर त्यांनी सर केलं. आणि आपल्याला त्या सगळ्याचा चित्तथरारक, स्फूर्तिदायक वर्णन सांगण्यासाठी आपल्याला आपण इथे आज जमलेलो आहोत. हे निरंजन देवच्या आधिपत्याखाली ही 4 मंडळी गेली. त्यामध्ये मकरंद जोशी, विनीता देव, निरंजन, आणि आणखी मराठी विश्वच्या एक होत्या. कोण होत्या? सुरेखा, सुप्रिया हा, लागू. हे चौघजण गेले होते आणि त्यातले आज 3 आपल्या इथे आहे. मकरंद जोशी, आणि हे सगळे आपलेच लोक आहेत, आपण सगळ्यांना ओळखतो. मकरंद जोशी हे आपल्या MV CCच्या टास्क फोर्सवर होते. त्यांनी मराठी विश्वला फंड्स कसे वापरायचे याचं मार्गदर्शन केलं. त्यांच्या पत्नी कांचन जोशी या आपल्या मराठी विश्वच्या ट्रेझरर आहेत. विनीता देव या आपल्याला आठवत असेल की MV सखी जेव्हा सुरू झालं तेव्हा त्यात पुढाकार त्यांनी घेतला, म्हणजे त्यांच्या पुढाकाराने हे सुरू झाल्याचं मला आठवतंय. विनीता कोरियामध्ये असताना दरवर्षी हाईकला जायची. तिचं हायकिंगचं वेळ निरंजनच्या वेळापासून सुरू झालं. विनीता ही निरंजनची आहे. सो निरंजन जेव्हा प्रेसिडेंट होता तेव्हा ऑब्व्हियसली शी वॉज आपली एक्स फर्स्ट लेडी होती. मराठी विश्वच्या MV सखी सुरू केलं आणि मराठी विश्वच्या अनेक कार्यक्रमात ती भाग घ्यायची. साऊथ कोरियामध्ये असताना तिने दर विकेंडला हायकिंग केलं आणि न्यूजर्सीमध्ये तिच्या अगणित हायकिंग तिने केलं, आणि तिची लिस्ट मी बघितली आणि आम्हाला ती सांगणं सुद्धा शक्य नाहीये, इतक्या तिने हाईक्स केलेल्या आहेत. आणि निरंजनला कोण ओळखत नाही? निरंजन हा आपला मराठी विश्वचा अध्यक्ष, नंतर अध्यक्ष होता आणि आता मराठी विश्वचा ट्रस्टी आहे आणि आपल्या MV Club55 चा सुद्धा ऍक्टिव्ह मेंबर आहे. निरंजन बद्दल थोडस सांगते, कारण रुईयामधल्या रुईयापासून निरंजनची हाईक सुरू झाली, हायकिंगचा वेळ सुरू झाला. आणि निरंजन रुईया कॉलेजच्या हायकिंग क्लबचा सेक्रेटरी होता. आणि आय वॉज इन रुईया अराउंड सेम टाइम प्रॉबेबली. आणि मला माहितीये की हायकिंग ही इतकी मेजर ऍक्टिव्हिटी होती रुईया कॉलेजमधली. आणि रुईया वॉज अ प्रेस्टिजियस कॉलेज, इट स्टील इज प्रॉबेबली. पण तेव्हा रुईया वॉज द प्रेस्टिजियस कॉलेज आणि त्यातल्या सगळ्या ऍक्टिव्हिटीजना इतकं महत्व दिलं जायचं. आणि वन ऑफ दॅट वॉज हायकिंग. आणि हायकिंग क्लबचा तो सेक्रेटरी होता. त्यांनी त्यावेळेला माउंट अबू मध्ये रॉक क्लाइम्बिंग आणि माउंटनिअरिंगचं एज्युकेशन घेतलं. रुईया कॉलेजला मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये रिप्रेझेंट केलं आणि अनेक अनेक हाईक्स ऑर्गनाईज केल्या. आणि तिथलं त्यांनी वेळ आपल्याला न्यूजर्सीमध्ये पण आणलं. न्यूजर्सीमध्ये आपल्या मराठी विश्वचं आउटडोर ऍक्टिव्हिटी निरंजनने सुरू केली. आणि आपल्याला ते काही मैल चालणं वगैरे, हा फेसबुकचा ग्रुप आपल्याला सगळ्यांना आठवतच असेल आणि अजूनही तो चालूच आहे.
त्यांनी हाईक्स करण्यासाठी पण लोकांना प्रोत्साहन केलं. देसी मीटअप ग्रुप जॉईन केला आणि त्या मीटअप ग्रुप तर्फेच ही ही हाईक त्यांनी अरेंज केली. आता हे जे 4 मराठी वीर वेडात दौडले का विचार करून चढले, हे आता आपण त्यांच्याकडनंच ऐकूया. तर मी आय विल हँड ओव्हर इट टू निरंजन, पण बिफोर दॅट फ्यू सजेशन्स. प्लीज तुमचे सगळ्यांचे माईक्स, ऑडिओ ऑफ ठेवा. म्हणजे कोणाला डिस्टर्ब होणार नाही. आपलं प्रेझेंटेशन अनइंटरप्टेड होईल. क्वेश्चन्स असतील तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि ऍट द एंड ऑफ द सेशन आपण ओपन क्यूए ठेवू. त्यामुळे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तेव्हा दिली जातील. मकरन, ओव्हर टू यू. ओके. म्हणजे आम्ही 4 जण, म्हणजे निरंजनने पहिले मीटअप ग्रुपवर हे लावलं आणि देन आम्ही एक एक जण त्याच्यात मध्ये वी ऑल जॉईन. सो हे पण बिफोर यू स्टार्ट मकरन, लेट मी जस्ट सॉरी. हा, नाही, दोन जणांबद्दल सांगू दे. ऍक्च्युली 3 जणांबद्दल मला सांगू दे. पहिली व्यक्ती म्हणजे नेहमी आपल्या गुरुला लक्षात ठेवावं. कोणामुळे सगळं झालं तर आय थिंक विद्या, ऍज वी टॉक, तू पण रियामध्ये होतीस. आय थिंक चंदेरीची हाईक आपण कदाचित एकत्र केली असल्याची दाट शक्यता आहे. तर तिकडे पहिली हाईक केली आणि मी आय वॉज इन लव्ह विथ हायकिंग ऑल्सो ऍट दॅट टाइम. इन लव्ह विथ मेनी अदर थिंग्स, बट हायकिंग वॉज ऑल्सो वन ऑफ द पॅशन्स. असं सुरू झालं. पण त्याचं बऱ्याच रियामधल्या सगळ्या कामाचं श्रेय आमचे प्रोफेसर नाईक म्हणून एक होते, केमिस्ट्री टीचर होते. आणि त्यांनी जे मला प्रोत्साहन दिलं आणि सगळीकडे पाठवलं युनिव्हर्सिटीमध्ये कॉलेज रिप्रेझेंट करायला वगैरे, त्यातून ते वेळ वाढत गेलं, कमी होण्याच्या ऐवजी. सो ते एन्जॉय केलं. सर त्यांना डेफिनेटली, ते आता नाही आहेत आपल्यात, बट डेफिनेटली आय ऑलवेज थिंक ऑफ नाईक सर. आणि त्यांना नाईक सर म्हणायचो. नाईक सरांची आठवण नेहमी काढतो. अजून बरोबर 2 जण, त्यांचं थोडक्यात ओळख करून देतो. सुप्रिया माझ्याबरोबर क्लेम्सनला पीएचडी करत होती. कोइन्सिडेंटली ती आता बॉस्टन, न्यू हॅम्पशायर एरियामध्ये राहते. तर तिला 3 वर्षापूर्वी आम्ही 3 का 4 वर्षापूर्वी एक हाईक केली. ती पण मोठी हाईक होती, फ्रँकोनिया रेंज म्हणून. तिकडे तिला मी सहज विचारलं, तुला किलिमंजारो करण्यात कितपत इंटरेस्ट आहे? तर ती ऑब्व्हियसली म्हणाली, नाही आता तरी काय वाटत नाही. पण इट वर्कड आउट. ऑल द ट्रेनिंग, हार्ड वर्क शी डिड. शी स्टील इन बॉस्टन आणि ती तशी जॉईन झाली. मग माय गोल फॉर सच हाईक इज ऑलवेज टू आस्क फ्रेंड्स फर्स्ट. त्याप्रमाणे मी मकरनलाही विचारलं, तोही पटकन तयार झाला यायला. तशा आम्ही झालो. मकरन बरोबर साधारण सांगायचं म्हणजे तो पण माझ्यासारखाच लहानपणापासून हायकिंग मध्ये इंटरेस्टेड आहे खूपच. साताऱ्यात वाढल्यामुळे तिकडे गड आणि किल्ले, त्याच्यावरती हायकिंग तिचं खूप झालं. He was like, because of his parents, he was in the military area, and military prep school मध्ये सुद्धा त्याला फॉर्मल हायकिंगचं ट्रेनिंग मिळालं. तर सगळ्यात कमेंडेबल त्याचं हे म्हणजे त्याने मला हे वाचायला पाहिजे कारण मी केलं नाहीये स्वतः. हेमकुंड नावाची हाईक त्याने तिकडे केली, विच इज वन ऑफ द हायेस्ट माउंटन्स त्या एरियामधलं. आणि इकडे युएस मध्ये माउंट एल्बर्ट, विच इज द सेकंड हायेस्ट पीक इन द मेनलँड युएस, जे त्याने सर केलं. तर तसं जरा तो पण भरपूर ऍक्टिव्ह आहे हायकिंगच्या वर्ल्ड मध्ये, आणि तो पण जॉईन झाला. जरी ते देसी मीटअप, विच इज अ मिक्स्ड क्राऊड ऑफ लॉट ऑफ पीपल, तरी इट एंडेड अप जस्ट 4 जण मराठी विश्वाची आम्ही शेवटी फायनली त्याला गेलो. सुप्रिया लागू इकडे राहायची तेव्हा ती मराठी विश्वाची ऍक्टिव्ह मेंबर होती. आता ते बॉस्टन मध्ये असतात. सो नाव मकरन, यू कॅन स्टार्ट. Okay. Hi. Thank you. So this is the one view of Kilimanjaro. आणि तिथे जिराफ, वाघ नाही, सिंह, सगळे प्रकारचे प्राणी त्याच्या म्हणजे तळाशी असतात. सो लोक जेव्हा जातात तेव्हा सफारीला पण जातात. सो मी सफारीला गेलो होतो. सुप्रिया पण त्या सफारीवर आली होती. सो किलिमंजारो कुठे आहे तर टांझानिया आणि केनिया यांच्या सरहद्दीवर किलिमंजारो आहे. आणि म्हणजे जस्ट लाईक एव्हरेस्ट किंवा कुठली नेपाळमधनं पण आणि तिबेटमधनं पण जाता येतं, तसं किलिमंजारोला
दोन्हीकडनं जाता येतं. परंतु केनियातनं फारसे कोणी इकडे येत नाही. सगळ्या जे चढाई होतात त्या टांझेनियातनंच जातात. आणि म्हणजे हे वेगवेगळे तुम्हाला झोन्स, तुम्ही क्लायमेट झोन्स म्हणजे सिव्हिलायझेशन, रेन फॉरेस्ट आहेत, मूरलँड, अल्पाईन डेझर्ट आणि मग आर्क्टिक आईस. ऑल दीज climate zones you can experience, and we did experience in climbing Mount Kilimanjaro. So it's very unique. um, आणि म्हणजे जस्ट टू गिव्ह यू अन आयडिया, सी लेवलला ऑक्सिजन साधारणतः 21% असतो. कोलोरॅडोमध्ये, बोल्डर कोलोरॅडो इथे मोठं शहर आहे, त्या शहरात ते 5,000 फूट उंचीवरती आहे, तर 17% असतं. लेडविल कोलोरॅडो हे माउंट एल्बर्ट आत्ता म्हणाला निरंजन, त्याच्या पायथ्याशी एक छोटं गाव आहे, ते 10,000 फुटावरती आहे, तर तिथे 14%. माउंट रेनियर 12%, आणि एव्हरेस्ट बेस कॅम्प 11% आणि खिलीमंजारो 10%. म्हणजे अर्ध, समुद्रसपाटीपेक्षा अर्ध्या प्रमाणात ऑक्सिजन असतं. आणि एव्हरेस्टवर ऑफकोर्स इज 6.9%, विच इज क्वाईट लो. सो अनदर वे ऑफ लुकिंग ॲट इट, म्हणजे हे हाय, व्हेरी हाय, एक्स्ट्रीम अँड अल्ट्रा, दीज आर जस्ट म्हणजे डिग्रीज ऑफ डिफिकल्टी असं आहे. तेव्हा किलिमांजारो, ऑल्दो 30,000 लोक जवळजवळ दरवर्षी चढायचा प्रयत्न करतात. म्हणजे खूप खूप लोक जातात, कारण तसा इझिली ॲक्सेसिबल आहे. परंतु स्टील इट्स इन एक्स्ट्रीम, इट्स कन्सिडर्ड एक्स्ट्रीम कंडिशन्स. आणि म्हणजे अवघड आहे ऑक्सिजन ची कमी असल्यामुळे. सो किलिमांजारो याचं व्होल्कॅनिक ओरिजिन आहे. आणि हा आता पुढच्या स्लाइडमध्ये जगातला म्हणजे उंच पण फ्री स्टँडिंग. फ्री स्टँडिंग म्हणजे तो कुठल्याही पर्वत रांगेमध्ये नाही आहे, स्वतःचा स्वयंभू म्हणतात तसं एकटा डोंगर पर्वत आहे. आणि त्याचे 3 व्होल्कॅनिक कोन्स आहेत, शिरा, मवेन्झी आणि किबो. आणि ते म्हणजे शिरा पहिला, त्याचा म्हणजे पहिल्यांदा त्यातनं इरप्शन झालं, मग मवेन्झी आणि मग किबो. आणि किबो इज डॉर्मंट, शिरा, मवेन्झी आर एक्सटिंक्ट. आणि लास्ट मेजर ॲक्टिव्हिटी इन किबो वॉज इन 200 years ago. सो असा म्हणजे हा व्होल्कॅनिक ओरिजिनचा माउंटन आहे. आणि त्याच्यात किबो या म्हणजे व्होल्कॅनिक ह्याच्यामध्ये खरं तर माउंटन तो इट वॉज कोनिकल शेप, ज्याप्रमाणे नेहमी पर्वत असतात तसं होतं. पण तो त्याच्या उद्रेक झाल्यामुळे वरचा 1/3 भाग तो उडून गेला. उडून म्हणजे सगळीकडे पसरला गेला. आणि आता जे विवर किंवा क्रेटर उरलेलं आहे, त्याच्यात क्रेटरच्या वॉलवर, म्हणजे ती वॉल अशी अनइव्हन आहे, तर त्यातला हायेस्ट पॉइंट त्याला उहुरू म्हणतात, फ्रीडम. त्याचं स्वाहिलीमध्ये उहुरू मीन्स फ्रीडम. सो फ्रीडम पीक, आणि ते पीक धरलं जातं, ते 19,341 फुटावरती आहे. सो हे वेगळं आहे जरा. म्हणजे आता तुम्ही एव्हरेस्ट किंवा कुठलंही अगदी आपलं कळसुबाई शिखर धरलं, तर ते असं कोनिकल शेप असतं. म्हणजे तिथे वर जाऊन, इथे तशा वेगळ्या प्रकारे असं क्रेटरचे रिम आहे, आणि त्याच्यावरती तुम्ही चालू शकता. सो ते क्रेटर वॉल वर तशी खूप, रिलेटिव्हली स्पीकिंग, खूप जागा आहे. त्यामुळे यू कॅन वॉक, मेनी पीपल कॅन वॉक ऑन द वॉल टुगेदर.
असं आहे. त्यामुळे यू अप्रोच द पीक बाय वॉकिंग ऑन द क्रेटर रिम रादर दॅन क्लाइम्बिंग अलॉंग अ रिच. असं हे त्याचं वैशिष्ट्य किंवा वेगळं आहे. सो आता या माउंटनला खूप वेगवेगळ्या प्रकारचे रूट्स आहेत आणि त्यांची असे मजेदार नावं आहेत. तर मकामे रूट हा म्हणजे साधारणतः 5 दिवसात, 4 ते 5 दिवसात लोकांना जाता येतं. फास्ट रूट आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्लेमटायझेशन न झाल्यामुळे लोक म्हणजे त्याचा सक्सेस रेट कमी आहे. 70% किंवा 65% लोक त्या रूटनी गेलेले शिखरापर्यंत पोहोचतात, कारण त्यांना मध्येच अल्टिट्यूड सिकनेस होऊ शकतो. देर इज ऑल्सो रूट विच इज कॉल्ड विस्की रूट. म्हणजे तुम्ही बराबर दारू पिऊन चढायचं, म्हणजे तुम्हाला कळणार नाही की तुम्हाला किती त्रास होतोय. असं काय काय मजेदार नावं आहेत. आम्ही जो रूट घेतला त्याचं नाव आहे लेमोशो. आणि निरंजन नी म्हणजे हा डिसिजन तो परत सांगेल त्याच्या ह्याच्यात की कसा त्यांनी वाय ही चोज इट. पण हा लिमोशो रूट 7 ते 8 दिवसात आणि तो साधारणतः 10,000 फुटावरती तुम्ही पुष्कळ वेळ राहता, 2-3 रात्री राहता 10,000 फुटाच्या वर. आणि त्यामुळे तुम्हाला ॲक्लेमटायझेशन होतं. त्यामुळे या रूटचा काय म्हणतात त्याला सक्सेस रेट जास्ती आहे. या रूटचा सक्सेस रेट साधारणतः 90% आहे. आणि आम्ही उगाच म्हणजे आता मी माझ्याबद्दल बोलीन की उगाच मकामे रूट घेऊन स्वतःच म्हणजे स्वतःच्याच पायावर धोंडा का पाडायचा, म्हणून आम्ही लिमोशो रूट घेतला. आणि आमच्याकडे वेळ होता 7-8 दिवस, म्हणजे आम्ही वेळ केला. आणि त्यामुळे इट रिअली इज ब्युटिफुल रूट. त्यामुळे ते खूप तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हे म्हणजे क्लायमेट झोन्स आणि सुंदर दिसतो. त्यामुळे इट्स अ व्हेरी ब्युटिफुल अँड इझियर रिलेटिव्हली स्पीकिंग रूट. सो हा. मकरंद एकच मिनिट, कॅन यू गो बॅक टू ती पहिली तुझी स्लाइड होती बघ, डिफरंट झोन्स वाली, की रेन फॉरेस्ट आणि हे. येस. सो इकडे जर तुम्ही बघितलं लोक, तर आम्ही साधारण म्हणजे त्रिकोणाच्या त्या डावीकडनं सुरू केलं, जिथे मला वाटतं 3,000 मीटर असं लिहिलंय. हा. साधारण तिथपासून आम्ही हाईक सुरू केली. सो आम्ही सुरुवातच जरा वरनं केली होती आणि मग शिखरावर जाऊन आम्ही त्या दुसऱ्या साईडने रेन फॉरेस्ट मधनं आम्ही खालती सिव्हिलायझेशन तिथे आलो. तसं तसं ते केलं ना. मग वी कॅन गो बॅक टू दॅट राऊट अगेन. या. सो उतरताना एकदम फास्ट उतरतं, तुम्हाला दाखवतो. सॉरी. उतरताना आम्ही हा जो मवेका रूट जो दिसतोय लाल जो आहे, तर तो असं म्हणजे एका दिवसात पीकवरनं आम्ही मवेका कॅम्पमध्ये एक म्हणजे एका दिवसामध्ये आलो आणि मग खाली आलो. सो उतरताना एकदम फास्ट आलो, पण जाताना हळूहळू गेलो. त्यामुळे आमचं ॲक्लेमटायझेशन झालं आणि त्रास कमी झाला. मी असं म्हणणार नाही की उंचीमुळे, ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे त्रास झालाच नाही असं नक्कीच म्हणणार नाही, पण कमी झाला. आणि आम्ही सगळेजण पोचलो, एकाच वेळे पोचलो. हे पण एक कारण सगळेजण पोचतात, पण मग कधी एक पहिले पोचतो ना, नंतर दुसरा 4-5 तासांनी पोचतो, असं नाही. तर आम्ही अगदी बरोबर पोचलो. एकच सेकंद तिथे थांब मकरंद, त्या स्लाइडला, हा. मागच्या स्लाइडला 1 मिनिट थांब जरा. ओके. या. सो सो हे हे दोन्ही जे रूट्स आहेत, मी त्याला मचामे म्हणतो, मकामे का मचामे माहित नाही, पण मचामे आणि लेमोशो हे दोन्ही तसे पॉप्युलर रूट्स आहेत. देशी मीटअप वरती नॉर्मली आमच्यात सगळेजण मचामे रूटने जातात. आणि ते दोन्ही रूट्स मध्ये असं 5 दिवस 6 दिवस यू कॅन हॅव दॅट व्हेरिएशन. आणि फास्ट जाणारे लोक पण आहेत, पण म्हणजे आमच्यातले कोणीच तसं करत नाहीत आणि ती इच्छा पण नव्हती. दोन्ही रूट तुम्ही 7 दिवसात करू शकता.
तर लेमोशो मी का सिलेक्ट केला याच्यामागचं कारण जरासं सांगतो की ऍज आय मेन्शन टू यू की लेमोशो मध्ये यू स्टार्ट ॲट अ हायर अल्टिट्यूड. त्याच्यामुळे तुम्हाला त्रास पहिले 2 दिवस त्रास व्हायची शक्यता असते. यू डोंट गेट टू ॲक्लमटाइज दॅट वेल. सो यू स्टार्ट ॲट 10 ते 10,500 आणि 11,000 तुम्ही पोचता. सो मध्ये कसं आहे, तुम्ही स्टार्ट करता 6,000 का 7,000 मला आता नक्की आठवत नाही. पण त्यांची पहिल्या 2 दिवसाच्याच हाईक्स त्या एवढ्या मोठ्या आहेत की तुमचे मसल्स गेट युज्ड अप व्हेरी मच इन द बिगिनिंग इट सेल्फ. आणि मसल्स तुमचे स्ट्रॉंग असणं इज अ की फॉर दिस हाईक टू बी सक्सेसफुल. सर दोघांचे सक्सेस रेट साधारण तेच आहेत, पण एकामध्ये तुमच्या मसल्स वरती खूप स्ट्रेन येऊ शकतो, मचामे राऊट वरती स्पेशली. acclimatization piece, I thought that will be relatively easier to handle, which I wasn't correct, but at least आमचे मसल्स त्याच्यामुळे वाचले की लेमोशोवरनं सुरू केल्यामुळे आम्हाला जवळजवळ 4 ते 5,000 फुटाचं एलिव्हेशन कमी चढायला लागलं चढताना. हा त्याचा या रूटचा मोठा ऍडव्हान्टेज आहे. तुम्ही दोन्ही रोज 5 दिवस 6 दिवस 7 दिवस असे ऍक्च्युली 6, 7 and 8 असे करू शकता. आम्ही 7 नाईट्स चूज केलं. सातव्या दिवशी सकाळी युअर ऑन द टॉप अँड देन द सेम डे यू स्टार्ट कमिंग डाऊन. आता नेक्स्ट स्लाइड वरती तुम्हाला तो कुठला रूट घेतला आणि कसा घेतला ते डिटेल मध्ये तुम्हाला दिसेल. सो हा लँडोरॉसी गेट म्हणून आम्ही तिथून सुरू केलं. मग शिरा प्लॅटो म्हणजे ते आठवतं आम्ही ते शिरा मवेन्झी आणि किबो त्यातलं तर शिरा प्लॅटो. आणि मग शिरा कॅम्प, शिरा 2 कॅम्प. पहिल्या दिवशी आम्ही म्हणजे शिरा कॅम्प 1 मध्ये राहिलो. मग दुसऱ्या दिवशी शिरा कॅम्प 2 आणि मग मध्ये असं एकदा असं जरा तुमच्या बॉडीला हिसका असं म्हणायचं नाही, पण थोडीशी सवय होण्यासाठी लाव्हा टॉवर, शिरा 2 टू बरांको कॅम्पमध्ये जाण्यासाठी लाव्हा टॉवर नावाची एक जागा आहे. तिथे असं म्हणजे लाव्हा वर आल्यामुळे असं एक डोंगर तयार झाला आहे आणि तिथे ते 15,000 फुटावरची ती साईट आहे. तर तिथे एक नेऊन मग बरांको कॅम्प परत 12,000 फुटावरती आणतात. जस्ट सो दॅट तुम्हाला बॉडीला की 15,000 फुटावरती गेल्यानंतर काही त्रास होतोय का काय असं, म्हणजे हे ते टेस्ट आहे. ते पाहतात की तुम्ही कसे काय टिकाव धरू शकताय. आणि त्यामुळे तुम्ही म्हणजे तिथेच तुम्हाला खूप त्रास व्हायला लागला तर ऑब्व्हियसली मग म्हणजे ते बघतात की तुम्ही पोचू शकाल का नाही. तर मग बरांको कॅम्प, त्याच्यानंतर बरांको वॉल म्हणून असा एक प्रकार आहे, तर निरंजन फोटो दाखवेल. तर बरांको कॅम्प नंतर तुम्ही अशी ती वॉल टाईप चढता आणि मग करांगा कॅम्प. करांगा स्वाहिलीमध्ये म्हणजे शेंगदाणे, पीनट्स. सो त्या करांगा कॅम्पमध्ये आणि मग टिपिकली लोक बराफू, बराफू म्हणजे बर्फ. स्वाहिलीमध्ये आपले पुष्कळ हिंदी सदृश शब्द आहेत. तर बराफू कॅम्पमध्ये पुष्कळसे लोक तिथे राहतात. परंतु म्हणजे निरंजननी आम्ही कोसोवा म्हणजे आणि जरा वर 16,000 फुटावरच्या कॅम्पमध्ये आम्ही शेवटच्या दिवशी राहिलो, पोचलो. आणि मग त्यात रात्री मग सुरू करता तुम्ही चढाई रात्री 12 वाजता. तर ते आम्ही कोसोवो कॅम्प पासनं चढाई सुरू केली. म्हणजे तुम्हाला 1,000 फूट आणि तुम्ही आधीच चढलेले असता, त्यामुळे म्हणजे तुमची शेवटच्या दिवशीची चढाई 4,000 फुटाच्या 3,000 फुटाच्या ऐवजी 2,500 फूट वगैरे असं होते. आणि ती म्हणजे कोसोवा कॅम्पमधनं याच्यात तुम्हाला दिसतंच आहे की तुम्ही वर जाता. स्टेला पॉइंट हा पहिला पॉइंट आहे क्रेटरच्या वॉलवर. तुम्ही पोचला की स्टेला पॉइंट. तुम्हाला खरोखर खूप त्रास जायला लागला तर काही लोक स्टेला पॉइंटवरनंच परत येतात. मग त्यांना जे सर्टिफिकेट मिळतं त्याच्यावरती स्टेला पॉइंट लिहिलेलं असतं. पण एनिवे, स्टेला पॉइंट ते उहुरू पीक साधारणतः 480 फूटच फक्त म्हणजे चढाई आहे. पण 19,000 फुटात म्हणजे तुम्ही जवळपास असल्या कारणाने ते अर्धा मैल का साधारणतः 3/4 मैल आहे ते स्टेला पॉइंट टू ओव्हर पीक. पण ते
खूप अवघड असतं. त्याचे फोटो तुम्हाला नंतर दिसतीलच. पण अशा प्रकारे आमचा रूट होता आणि ते जवळ तुम्ही 10,000 फुटाच्या वर गेल्यानंतर इट्स ऑल अल्पाईन डेझर्ट आणि त्याच्यानंतर आर्क्टिक हे असतं आणि तिथे कधीही बर्फ पडू शकतो. आमच्या आधीच्याच म्हणजे 2-3 दिवस आधी गेलेल्या लोकांना खूप बर्फ पडल्यामुळे तसा त्रास झाला. स्टेला पॉइंट टू उहुरू पीक पर्यंत जाण्यासाठी त्रास झाला. वारा खूप होता. लकीली आमच्या नशिबाने आम्हाला खूपच चांगला दिवस मिळाला. त्यामुळे ॲटलिस्ट ते आव्हान नाही झालं की बर्फ बर्फ पडत असताना त्याच्यातनं चालणं आणि म्हणजे हे वाऱ्याचा म्हणजे हे आमच्या आधी जे लोक गेले होते त्यांना 3-3 लोकांना असे म्हणजे हँड लॉक करायचे एकमेकांना पकडून 3 लोक चालायचं असं त्यांना स्टेला पॉइंट टू उहुरू पॉइंट असं जायला लागलं. आम्हाला सुंदर हवा होती, सनशाईन होती, त्यामुळे आम्ही म्हणजे तसं करायला लागलं नाही. वारा नव्हता. सो सो मकरन, कॅन यू गो बॅक वन स्लाइड? ओके, सॉरी. नाही नाही, नो नो प्रॉब्लेम. आणि ते बराफू टू करांगो टू उहुरू वरती जरा झूम इन करशील इफ यू कॅन. हां. बराफू टू ओके, करांगा टू बराफू. ओके. नाही, करांगो टू और बराफू टू उहुरू ऑल्सो फाईन. हां. सो हा त्याच्या झूम म्हणजे मला दिस इज द मॅक्स आय कॅन डू. सॉरी. ओके, नो नो प्रॉब्लेम. सो हे अंतर दिसायला खूप छोटं दिसतं, बराफू टू उहुरू, आणि सगळेजण राहतात नॉर्मल हाईकला जाणारे ते बराफू मध्येच राहतात. कोसोवो फार जणांना माहिती पण नाहीये. थोडासा छुपा कॅम्प आहे, खूपच छोटी कॅम्प साईट आहे ती. त्याचे चार्जेस पण जरा प्रत्येकी $200 जास्ती आहेत. पण बऱ्याच लोकांशी डिस्कस केल्यानंतर मला लक्षात आलं की दॅट विल बी वन ऑफ द सेन्सिबल थिंग्स टू डू. अँड वाय इज दॅट इज बराफू मधनं जेव्हा लोक ही हाईक रात्री सुरू करतात. सो पीपल स्टार्ट लाईक अराउंड 10:30, बिटवीन 10:30 अँड 12:30 इन द नाईट. बराफू तो कोसोवो जे अंतर आहे खूप खडकाळ आहे आणि त्याच्यात बरंच वेळ स्टीप आहे आणि ते सगळं रात्री चढायचं का आदल्या दिवशी. टू मी इज नो ब्रेनर. आय डोंट नो वाय बराफूला लोक राहतात, एक माहित पण नाही मला, पण एव्हरीवन चुजेस दॅट की आदल्या दिवशी जरा सकेड अप करून यू गो टू द नेक्स्ट लेवल विच इज द कोसोवो कॅम्प. थोडे पैसे जास्ती जातात, थोडा वेळ जास्ती जातो आदल्या दिवशी, तुम्ही ऑलरेडी खूप दमलेले असता. पण द गुड न्यूज इज नेक्स्ट डेला कोसोवो टू उहुरू जायला तुमची जवळजवळ 2-2.5 तास आणि जवळजवळ 1,000 फूट एलिव्हेशन कमी होतं. म्हणून इट्स रेकमेंडेड टू स्लीप देअर. ऑब्व्हियसली 1,500 फूट त्या हाईटला जास्ती असल्याने काय 15,300 इथे दिसते मला, त्याऐवजी तुम्ही 16,500ला असता. त्याच्यामुळे जिथे थंडी जास्ती असते, तिथे वारा जास्ती असतो, इन जनरल त्रास असतो. कुठे तुम्ही 15,300ला राहिलात काय आणि 16,300ला राहिलात काय, पण ऍटलिस्ट दुसऱ्या दिवशीचा त्रास कमी होतो. म्हणून आम्ही तो कोसोवो कॅम्प सिलेक्ट केला होता. आणि ऑनेस्टली तो पॅच जो आम्ही चढलो आदल्या दिवशी, तो बघून सुप्रिया आणि मी म्हटलं की हा जर आम्हाला रात्री चढावा लागला असता तर आम्ही दोघी जरी काही फिनिश लाईन पर्यंत पोहोचत नव्हतो. बिकॉज इट वॉज ऍक्च्युली व्हेरी स्टीप आणि रफ होतं आणि ते दिवसा करणं वॉज आय थिंक वन ऑफ द स्मार्टेस्ट डिसिजन्स मेड बाय हाईक लीडर. आय नाहीतर थिंक मग आमच्या यशामध्ये माझ्या मते कोसोवाला राहणं हा फार महत्वाचा म्हणजे फॅक्टर असा आहे माझ्या मते तरी. कारण आणि त्या सगळ्या हाईक्स ज्या म्हणजे इवन लोक जे एव्हरेस्टवर चढतात त्या सगळ्या रात्रीच सुरू करतात. त्याला पण एक कारण आहे की तुम्ही म्हणजे रात्री सुरू करून तुम्ही दिवसा पोचला म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला, तर मग परत येणं त्या मानाने दिवसात तुम्ही परत येता. परत ॲक्च्युली म्हणजे परत येणं इज मोर डिफिकल्ट दॅन चढणं फॉर व्हेरियस रिझन्स. तुमच्या ऑक्सिजन रिझर्व्स इन युअर बॉडी आर डिप्लिटेड वाईल कमिंग डाऊन आणि तुमचं ॲड्रेनलिन जे असतं की अरे चढायचंय पोचायचंय, ते संपलेलं असतं. त्यामुळे बॉडी काइंड ऑफ गिव्ज अप. त्यामुळे इट्स बेटर टू डू स्मॉलर climb and then come reach on time and then come back safely.
सो त्या दृष्टीने पण कोसावा वॉज व्हेरी गुड चॉईस. अँड थँक्स निरंजन फॉर पिक. शुअर शुअर. आणि इकडे ते अल्टिजा ट्रॅव्हल म्हणून वरती टॉपला दिसते तुम्हाला नाव, दॅट इज द ट्रॅव्हल एजन्सी वी चूज अँड हायली हायली रेकमेंड देम. ते थोडेसे एक $100-200 महाग आहेत बाकीच्या टूर कंपनीज पेक्षा, बट द ट्रीटमेंट वी गॉट वॉज लाईक 5 स्टारच्या वरती ट्रीटमेंट आम्हाला त्या लोकांनी दिली. सो खूपच खूपच त्या लोकांनी आम्हाला हेल्प केली. दे प्लेड अ ह्यूज रोल इन आवर सक्सेस, एनकरेज्ड अस. त्यांनी सांगितलं होतं रे मगाशी जो मकरन म्हणाला लावा टावर, की शिरा 2 वरनं बरांकोला सरळ जाता येतं, बट दे सेड तुम्ही जर चांगले असलात, तुम्ही नीट करू शकलात तरच आम्ही तुम्हाला आधी लावाला नेऊ, आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट बरांकोला नेऊ. सो फॉर्च्युनेटली ऑल 4 ऑफ अस कुड मेक इट टू लावा टावर. सो आय थिंक नाव वी कॅन गो टू द पिक्चर्स वगैरे किंवा डिस्कशन. गुड. आणि अजून एक म्हणजे आम्ही कोसोवोला जेव्हा रात्री म्हणजे तिथे आम्ही दुपारी पोहोचलो, जेवलो आणि मग नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की 4:30-5 वाजता ऍक्च्युली 2-2:30 की झोपून जा, जितकं झोपता येईल आणि विश्रांती घेता येईल तितकं घ्या, कारण की 11:30-12ला परत निघायचं होतं. तर चांगलं आठवतंय की ते आम्हाला चौघांनाही म्हणाले की तिथे त्यांचा तो चेकअप झाला, रुटीन चेकअप जो असतो, ब्लड प्रेशर, ऑक्सिजन लेवल, जनरली तुम्हाला कसं वाटतंय वगैरे, ते झाल्यानंतर ते म्हणाले की आम्ही ते जे हाईट लिडर्स होते टॅन्झानियन, त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही ठरवलंय की तुम्हाला चौघांना आम्ही उहुरूला पोहोचवणारच, काहीही करून वी गोइंग टू मेक शुअर दॅट यू पीक इट. आणि दॅट वॉज समहाव सो एनकरेजिंग आणि ते इतकं छान वाटलं ते ऐकायला, कारण की तसं आम्ही दमलो होतो, चौघही जण दमलेलो होतो आम्ही. अड्रेनलिन रश होतं की आता हे करायचं, इथपर्यंत पोहोचलोय. पण ते द वे दे सेड इट आणि द वे दे लुक्ड ॲट अस ऑनेस्टली, आणि त्याच्यावरनं आम्हाला कळलं की लाईक बहुतेक नाही आपण उरू गाठणार. नाही म्हणजे जी टीम होती आणि आमचे जे गाईड होते त्यांच्याबद्दल जितकं सांगावं ते कमीच आहे. ते आता त्यातला जो लीड गाईड होता तो 20 वर्षाचा असल्यापासून तो हा म्हणजे गाईड बिझनेसमध्ये आहे. आणि त्यांनी 200 वेळा हे शिखर म्हणजे चढलेलं आहे. आणि त्यांनी इतक्या लोकांना त्यांनी सर्वात म्हणजे वयस्कर म्हणायचं तर 80 वर्षाच्या एका माणसाला त्यांनी उहरू म्हणजे नेलेलं आहे. त्यामुळे त्यांना तुमच्या चेहऱ्याकडे पाहूनच तुमची काय अवस्था आहे ते लगेच कळतं. आणि मला जे लोक माझ्या आधी गेलेले होते, माझे एक मैत्रीण निरंजना पण माहिती आहे, त्यांनी सांगितलेलं की गाईड जे सांगेल तसं तसं करायचं. गाईड उठ म्हणाला की उठ, बस म्हणाला की बस. सो आय फॉलोड इट ॲटलिस्ट फॉर माय सेल्फ अँड इट रिअली वर्कड. Anyway, I think we are going to stop and here, and then Niranjan, we are going to talk about motivation what was the motivation. So द मोटिवेशन माझ्यासाठी तरी मी निरंजन म्हटल्याप्रमाणे वेगवेगळे हाईक्स केलेले आहेत. माझ्या मुलाबरोबर मी पुष्कळ हाईक केलेले आहेत. पुष्कळच्या नॅशनल पार्क्समध्ये गेलेलो आहे. सो एव्हरेस्ट बेस कॅम्प, अन्नपूर्णा बेस कॅम्प आणि माउंट किलिमंजारो असे हे 3 म्हणजे काय म्हणतात त्याला धरले जातात की असं साधारणतः जे लोक माउंटेनियर स्वतःला म्हणत नाहीत किंवा बर्फावरती खिळे ठोकून त्याने असं म्हणजे टेक्निकल क्लाइम्बिंग नाही करत, त्यांच्यासाठी हे टॉप 3 मानले जातात. तर दिस वॉज ऑन माय लिस्ट. आणि निरंजन म्हणाला की तो अरेंज करतोय, तर मी लगेच साइन अप केलं. अँड आय वॉन्टेड टू डू इट before it's too late, okay, without revealing my age. If I had stayed longer, who knows whether I could make it. So असं म्हणून त्यामुळे मी लगेच that was my motivation. And I mean, I'm so glad that I was able to do it, and it was just amazing experience. So Niranjan and Vinita, you can tell your motivations. या आणि आय नो आता आपला आय थिंक वी शुड जस्ट स्विच टू द स्लाइड्स. या पण अगेन देसी आउटडोअर्सच्या सर्किटवर असल्यानंतर इट इज ऑलमोस्ट लाईक सगळेजण किलिमंजारो करतात, तसं किलिमंजारो एंडेड अप, आय गेस दॅट्स हाऊ आय थॉट अबाउट इट.
आमच्या आधी जे गेले होते त्यांची जनरली हायकिंगची केपेबिलिटी बघून असं वाटलं की आपल्यालाही जमेल, म्हणून पण साइन अप केलं. पण आम्ही ऍक्च्युली त्याच्या आधीच किलिमंजारोच्या आधी पॅटागोनियाचं हे केलं होतं, हाईक केली होती. आणि तिथे एक अर्जेंटिनियन पॅटागोनियामध्ये एक खूप अवघड हाईक होती आणि ती केल्यानंतर माझा कॉन्फिडन्स त्याचा बऱ्यापैकी हे झाला होता, बबल बर्स्ट झालं होतं की आपल्याला ही हाईक एवढी अवघड वाटली आणि एवढे आपण दमलेलो आहे, तर आपल्याला किल्ली कसं झेपणार, तेव्हा जरा मनस्थिती द्विधा झाली होती. पण पण देन आय गेस आय डिसाइडेड टू गो अलॉंग बिकॉज आय कुडंट रेजिस्ट इट. आणि आय एम ग्लॅड आय डिड. Yeah, and to me it was like X+1 kind of syndrome, right? So for me it was not like a choice. 18,500 केलंय मॅक्सिमम, आता पुढचं काय, आपल्या लहानपणी ऍड असायची SSC पुढे काय, तसं ते आहे की 18,500 पुढे काय. सो पुढे हे पीक होतं आणि बरेच जण करतात आणि माझ्या डोक्यात हे पीक ऍक्च्युली खूप वर्षांपासून हे करायचं माझ्या डोक्यात होतं. मलाही वाटलं नव्हतं मला जमेल वगैरे, पण जेवढा रिसर्च केला त्याच्यातनं लक्ष आलं की म्हणजे इट्स टफ. फार तर काय होईल, परत यायला लागेल, नेक्स्ट टाइम दुसऱ्यांदा जावं लागेल. मग तू मगाशी म्हणालास आमच्या आधी जे एक ग्रुप गेला होता त्यांना, त्यातल्या काही लोकांना भयंकर वाऱ्यामुळे दे वर नॉट अलाउड टू क्लाइंब अप, सो दे हॅड टू कम बॅक, दे हॅड टू अबॅन्डन देअर अटेम्प्ट. सो असंही होऊ शकतं. बट दॅट जस्ट टू गेट टू दॅट 19,500 जस्ट लाईक आता पुढे 20,000 वर जायचा प्लॅन आहे. सो तसं ते 19+ करायचा प्लॅन होता. हे त्यातल्या त्यात असं शक्य असणारं होतं. And the other motivation was I always like to encourage others to reach their maximum limit and go one step beyond what they think they can normally do. So म्हणून हे ऑर्गनाइज पण मी केलं आणि तसं मला जायचं होतं. That was my motivation. So I think in interest of time we can just switch to our pictures now, Makran. पिक्चरच्या आधी निरंजन, maybe we can talk a little bit about training. So what training we did. So just 1 minute. Yeah, maybe 1 minute each. Yeah. So training me. So as the senior most member of the team by almost a decade, मला वाटलं होतं मी सगळ्यांना फेल करणार. आणि तुम्ही असे नर्वस झाला ना की तुम्ही मग यू स्टार्ट टू रिअली वर्किंग हार्ड, ट्रेनिंग सिरियसली. आणि मग सो आय डीड स्टेपर जिममध्ये आणि वॉकिंग आउटडोअर वॉज द मेन ट्रेनिंग एक्सरसाइज. असं काय भयंकर काही केलं नाही. ॲज आय डेव्हलप्ड एन्ड्युरन्स, आय स्टार्टेड वेअरिंग अ लोडेड बॅकपॅक, त्याला रकिंग म्हणतात, ॲज ऑन स्टेपर ॲज वेल ॲज ऑन वॉकिंग. आणि मग डिसेंबरमध्ये, ही आमची हाईक मार्चमध्ये होती, तर डिसेंबर ऑफ 2023 I did a rim to river and back hike in Grand Canyon. Not in one day like Niranjan has done many times, but this was 2-3 days. But anyway, आणि त्याच्या अगेन विथ 20 pound backpack. याच्यामध्ये वर्टिकल क्लाइंब इज अराउंड 5,000 feet in, and I just wanted to test whether I can do it. And finally, मग असं इंटरनेटवर वाचून I did lunges while holding weights, and they really came in handy. Not just developed muscles of my thigh muscles, etc., but developed balance. Kind of छोटे muscles which keep you in balance also work. So that was my training. Niranjan and Vinita, you can tell your part. Yeah, I mean, there's not a whole lot to talk. I mean, overall, we are like, whoever went for hiking are overall very fit people. We run regularly. I don't believe in climbing up mountains 5-6 times, the same mountain 5-6 times. My philosophy is very vague. So I always tell people to use steppers in the gym if they can. Walking around in the neighborhood, if that's the only exercise you're doing, then put some weight on your back or on your tie something on your legs and तसं तुमचे strength वाढवा. But yeah, so overall I think we're okay. I didn't do anything special. I didn't do, and sorry Tamankars, but I didn't do pranayam. Pranayam helps long term, त्याच्यात काय वादच नाही. पण लोक बरेचदा आता 2 महिन्याने हाईक करायचे म्हणून ब्रीदिंग एक्सरसाइजेस सुरू करतात, त्याचा शून्य उपयोग होतो माझ्या मते. तुम्ही जर कंटिन्युअस करत असलात तर येस, इट इज डेफिनेटली व्हेरी हेल्पफुल.
पण 1-2 महिने आधी ब्रिथिंग एक्सरसाइज सुरू करून उपयोग काहीच होत नाही. Again, my philosophy, and it worked because all four of us, we had 100% success reaching the top. So I think now we will switch to showing Photos. pictures because वेळ पण आपला कमी होत चाललाय. Yeah. So give me just 1 second here. Can everyone see this? Yeah. Okay, so this was our day one at this beautiful मोशी मधलं लॉज. सगळ्यांच्या चेहऱ्यावर छान स्माइल आहे, सगळे मजेत आहेत, कॉफी ब्रेकफास्ट सगळे दाबून करतायत. आणि दिस इज हाऊ वी स्टार्टेड. दॅट वॉज डे वन. ऍक्च्युअली डे 0 दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही हाईक सुरू केली. आदल्या दिवशी सगळं प्रिपरेशन, लिडर्सने सगळं चेक केलं, सामान विमान सगळं व्यवस्थित आहे ना. वी स्टार्टेड द नेक्स्ट डे. दिस इज उतरलो बसमधनं जिथे आम्हाला सोडलं, तर तुम्ही बघू शकता इकडेच किती लोक आहेत. आमच्या 4 जणांसाठी इट टूक अ विलेज लिटरली. आमच्या 4 जणांची बरोबर मला वाटतं 27 लोक होते. 27 जणांचा क्रू होता आमच्या बरोबर आम्हाला हेल्प करायला, सगळे सामान आणि सगळ्या वस्तू न्यायला. दिस इज दॅट फर्स्ट प्लॅटो पॉइंट जिकडे आम्ही पोहोचलो आणि पहिल्या रात्री तिथे राहिलो. देन नेक्स्ट वन वॉज I believe this was the Shira camp, Shira 1 camp. तिकडे राहिलो आम्ही. Some of us, took porters who carried amche backpacks. Some of us didn't, so you can see that roughly the amount of weight I was carrying on my back at that point. हे आमचं आणि because it was just the 4 of us, it was so nice. आमच्या टेंट मध्ये this was आमचं डायनिंग टेंट. इकडे आम्हाला रोज असे जेवायला बसायचो आम्ही. आणि अगेन पहिला दुसरा दिवस असल्याने सगळ्यांना ते फूड आवडतंय, सगळ्यांचे चेहरे एकदम खुश आहेत ते जेवण. आणि ते सारखे सांगायचे खूप खा, खूप खा. ऑल आय विल टेल यू इज जस्ट ईट व्हॉट एव्हर सूट्स यू. डोंट ईट टू मच बिकॉज दे आर आस्किंग यू टू. कारण मला त्याचा खूप त्रास झाला. त्यांनी सांगितलं खूप खा आणि खरंच त्यांचं इन्स्ट्रक्शन्स फॉलो केले आणि इट like ruined like 2-3 days for me तेव्हा. पण इव्हेंच्युअली इट ऑल वर्कड आउट. सो दिस इज आवर खायचा टेंट. आणि तुम्ही मोशीमध्ये असा, मोशी इज द गाव जिथे आमचं हॉटेल होतं. मोशीमध्ये असा किंवा अख्ख्या ट्रेकमध्ये तुम्हाला किलिमंजारो माउंटन सततच दिसत राहतो आणि वाटतं की अरे इथेच तर जायचं, एवढं काय लांब नाहीये असं वाटत राहतं. पण ते खूप फसवं असतं. मोस्ट ऑफ आवर क्रू इज हिअर इन दिस पिक्चर. एवढे लोक होते आमच्या फक्त 4 जणांसाठी आम्हाला हेल्प करायला. सो you can just imagine the magnitude of the efforts that went in to make sure that we reached the top. मी एक सांगू इच्छितो की त्या लोकांनी खरोखर रॉयल सर्व्हिस दिली. वाव. Yeah. मग रॉयल सर्व्हिस अशी आहे की हे आम्हाला माहित नव्हतं. एक जेव्हा मी हा ग्रुप सिलेक्ट केला तेव्हा मला हे माहित नव्हतं. आणि खरंच आय हॅव टू थँक, आय डोंट नो, नितीन धोंड याच्यात आहे की नाही कॉलवर. नितीन धोंड रेकमेंडेड अल्टीजा ट्रॅव्हल टू मी आणि अजून पण 1-2 सांगितलं. पण ही स्पोक सो हायली ऑफ देम. पण आमच्या प्रत्येक हाईकला आणि पहिल्या दिवशी ऑब्व्हियसली दिस वॉज अ सरप्राईज टू अस. एक माणूस हे 2 जण पुढे यायची आणि असं टेबल छान सेट करायची. त्याच्यावरती गरम चहा आणि काय काय स्नॅक्स, कधी मारी बिस्किट्स टाईप बिस्किट्स और कधी करांगा ज्याला म्हणायचे ते लोक, शेंगदाणे, खारे दाणे गरम गरम ते सुद्धा असं ते द्यायचे. आणि ते इतकं छान वाटायचं त्या थंडीत खायला की दिस वी फेल्ट रिअली गुड विथ दिस सर्व्हिस. असा तो माणूस तिथे दरवेळेला असा. आणि काही चेहऱ्यावर तक्रार नाही, काही नाही. गरम चहा हवा तर गरम, दुसरं काय हवं असतं तो आम्हाला खास तिथे करून द्यायचा. आणि अर्थातच मोस्ट माय हाईक्स मराठी विश्व थर्मस अँड बॉटल कंपनीज मी त्या ऐकला सुद्धा होती माझ्याबरोबर ती बाटली. कीप्स मी इन टच विथ मराठी विश्व पीपल. आणि तिथे अगेन मागे तो किलिमंजारो डोंगर दिसतोय, अजूनही तेवढाच लांब दिसतोय 3ऱ्या दिवशी सुद्धा. सो तो जवळ येतच नाही शेवटच्या दिवसापर्यंत. दिस इज दॅट लावा टॉवर दॅट मकरंद वॉज टॉकिंग अबाउट अर्लियर. इथे साधारण 15,000 फुटापर्यंत आम्ही जातो. जस्ट ऍक्लमटाईज 2-1 तास आम्हाला 1-2 तास तिथे मिळतात. लंच असतो. मी एक शहाणपणा करून तिथे पॉवर नॅप घेतली, दॅट ऑल्सो हेल्प. पण ऍक्लमटायझेशनच्या दृष्टीने यू गो 15,000 आणि मग झोपायला मात्र तुम्ही परत 13,500 फुटावर येता.
ह्या हाईकला ऍक्च्युली बरेच जण विचारतात की वाय चूज दिस हाईक, बिकॉज ही हाईक, मी त्याला फोटोजेनिक म्हणतो. ही हाईक एवढी फोटोजेनिक Matata. More water. More fire. Non-stop. To the top. सो ही हाईक एवढी फोटोजेनिक कॅटेगरी मध्ये येत नाही, कारण लोक म्हणतात इतकं काय तिथे सुंदर नाही ना. आता हा तुम्ही जर माहोल सगळा बघितला तर बरेच आठवण येते पावसाळ्यात हाईक्स केल्याची, आणि त्या अशा धुक्यात वगैरे आपण छान हाईक्स केल्याची आठवण येते. आणि इट्स जस्ट नाईस. हे असे मागे कॅक्टस आहेत, त्याच्याकडे पण मी येईन. हा तो कॅक्टस तिकडचा काहीतरी स्पेशल कॅक्टस आहे हा, पण तो असा बऱ्याच ठिकाणी दिसतो हा कॅक्टस. त्याचं नाव काय ते मी आता विसरलो, बट यू गेट नाईस व्ह्यूज ऑल अलॉंग, आणि फोटोज फॉर दिस हाईक डू नॉट डू एनी जस्टिस टू व्हॉट वी सी. हा मकरंद म्हणाला तसं एक बरांको वॉल म्हणून तुम्ही जर वाचलं तर उगीच माहिती, इंटरनेटवर जरा भीतीदायक प्रकार असा वाटतो. युट्यूब वगैरे बघितलं तर वाटतं की उगीच, म्हणजे मला तरी ते इतकं भीतीदायक वाटलं नाही. पण ते कोणाला जाऊ देत नव्हते, असे एकट्याला ते एका माणसावर दोघं दोघं जण राहून त्यांना हेल्प करत होते. पण त्याच्यात सुद्धा एक किसिंग द वॉल म्हणून प्रकार असतो. सो आय हॅड टू डू दॅट. सो मी त्यांना सांगितलं की नाही, माझ्याबरोबर कुणी येऊ नका, वेन आय किस आय वॉन्ट टू बी बाय माय सेल्फ. सो मला दे अलाउड मी टू डू द किसिंग द वॉल सिच्युएशन पोझिशन, आणि समवन टूक अ पिक्चर. आय डोंट नो कोणी, पण कोणी तुमच्यातलं गेलं तर मेक शुअर यू स्पेंड सम टाइम हिअर अँड टेक अ गुड पिक्चर, बेटर दॅन दिस. Again, to show the amount of load we were all carrying, some of us were carrying, if we didn't choose a personal porter. अगेन हा मला वाटतं बरांको कॅम्प होता. बरांको कॅम्प होता. आणि इथे काय दाखवायचंय मला तर ऑफकोर्स तो परत जवळ वाटणारा किलीमंजारो आहेच मागे, सतत असतो तो. दीज आर आर टेंट्स. ह्या एका टेंट मध्ये कसे कसे आम्ही दोघं होतो. आणि हे जे इकडे ग्रीन स्ट्रक्चर दिसतंय त्रिकोणी, दॅट वॉज ए टॉयलेट. आय मीन दॅट अगेन, जर कोणी गेलात तर आय विल हायली रेकमेंड गेटिंग ए पर्सनल टॉयलेट. ते सगळं मेकॅनिझम आणि ते सगळं आवरत आहे प्रकार. But that helps tremendously. If you don't have to use त्यांचे public bathrooms, that helps big time. And for some of us who have like any kind of immunity issues, वगैरे, it's more hygienic also to do it this way. In general, it saves a lot of time आणि headache. कारण पब्लिक टॉयलेट्स असतात ती परत तुमच्या कॅम्प, तुमच्या टेंट पासून लांब असतात. तुम्हाला रात्री जर जावं लागलं तर इट्स क्वाईट अ वॉक. हे कसं, हे तुमच्या टेंटच्या मागेच असतं. आणि हे सगळं बाय द वे आम्ही तिथे पोहोचायच्या आज सगळं सेटअप झालेलं असतं. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा पोहोचायचो तेव्हा ती आमच्या बरोबरचे जे लोक होते ते 4 पोर्टर्स आमच्या बरोबर असायचे, पण बाकीचे सगळा क्रू 20-22 जणांचा आधी पोहोचलेला असायचा. टेंट पिच झालेली असायचे, त्याचा स्वयंपाक आणि जेवण तयार असायचं. आम्ही लिटरली तिथे आल्यानंतर आमचे ते शूज काढण्यापासून आमची सेवा करायची, कारण त्यांना माहिती होतं की आणि तसे आम्ही सगळे 55 असल्याने ऑलरेडी लाईक वी यूज टू बी लाईक इवन प्राऊडली इवन मोर टायर्ड. दे वर यूज टू यंगर पीपल. पण त्यांना आम्हाला काहीही एक्स्ट्रा करावं लागू नये, फक्त चालणं आणि शिखरापर्यंत पोहोचणं शुड बी व्हॉट वी शुड बी थिंकिंग अबाउट. ह्याची त्यांनी काळजी सतत 7 दिवस घेतली. आणि हे मकरंद मगाशी म्हणाला रात्री का चढायचं वगैरे. अनदर रिझन वाय पीपल डू दिस ऍट नाईट, तुम्ही बघितलं तर किती प्रखर सूर्यप्रकाश आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी ते जर आम्हाला दिवसा करायला लागलं असतं तर खूप त्या उन्हाचा आम्हाला त्रास झाला असता फॉर शुअर. आय मीन डिहायड्रेशन झालं असतं वगैरे, असे पण बरेच प्रॉब्लेम्स आहेत. म्हणून ही हाईक जनरली लोक रात्री सुरू करतात, आणि दुसऱ्या दिवशी उतरायचं डिस्टन्स इज ट्वाइस द डिस्टन्स ऑफ व्हॉट वी क्लाइंब. सो म्हणूनही आदल्या रात्री सुरू करतात, म्हणजे तुम्ही वेळच्या वेळी तुमच्या नेक्स्ट कॅम्पला पोहोचाल. सो दिस वॉज जस्ट अलॉंग द वे. अँड आय सेड, हे सगळं असं ओसाड वगैरे वाटतं इथे बघून, पण तिथे वाटतं म्हणजे प्रत्येक 50 फुटाला पिक्चर्स घ्यावेसे वाटतात, असं छान छान गोष्टी दिसतात. हे त्यांचं हकुना मटाटा, म्हणजे जस्ट टेक इट इझी. म्हणजे एवढं ते छान. काही काही त्यांच्याकडे आम्ही प्रॉब्लेम घेतो ना, तेच म्हणायचे, निरंजन हकुना मटाटा, डोंट वरी टू मच अबाउट इट, इट विल ऑल वर्क आउट. असं ते आम्हाला करून ते आम्हाला धीर द्यायचे. देन दिस इज द बिग नाईट. आम्ही रात्री मला वाटतं 11:45-12ला हाईक सुरू केली, आणि 5-1 तासाने साधारण असा प्रकाश पडू लागला.
अवतीभोवती. मला मधनं लोकांना सांगावं वाटलं की सांगत होतो म्हणजे मी की गाईस जस्ट टेक अ ब्रेक आणि जस्ट एन्जॉय. तुमच्या मागे हे जे दिसतंय ईस्टर्न साईडला छान स्काईज ते बघा आणि एन्जॉय करा. सो अशा ह्याच्यात यू रीच स्टार्ट क्लाइम्बिंग आणि हे आलं की जरा असं छान बरं वाटतं सूर्योदय झाला की. दिस इज मवेन बाय द वे. हे मवेन आहे. हा आणि रात्रीचा फोटो मिसिंग आहे, पण रात्री सुद्धा ते खूप सुंदर दिसलं. कारण इतके जण पुढे आपल्या चालत असतात, सगळ्यांच्या डोक्यावरती हेडलॅम्प्स असतात. तर ऑल यू सी इज लाईक अ लॉंग लाईन ऑफ हेडलॅम्प्स वॉकिंग, आणि ते दिसताना तेही दृश्य खूप सुंदर आहे. This is the sunrise and this is the mountain Makaran was talking about. This is again pictures don't do justice, but to me this was like one of the most beautiful mountains we saw on the way, along the way. आणि विद्या तिच्या इंट्रोडक्शन मध्ये म्हणाली की 4 वीर दौडले वगैरे. ऍक्च्युली दिस इज क्वाईट दी ऑपोजिट. इफ यू सी द स्पीड, त्याला इकडे लोक पोले पोले म्हणतात. अख्खी हाईक जवळ आय एम नॉट किडिंग स्टार्ट टू फिनिश पहिल्या दिवसापासून आम्हाला त्यांनी सांगितलं पोले पोले, जेणेकरून तुमच्या मसल्सना काही त्रास व्हायला नाही पाहिजे. तुम्ही बघत असाल तर हे दुसरा कुठला तरी ग्रुप आहे, ते पण हळूच चढत आहेत आणि हा शेवटचा दिवस असल्याने सगळ्यांची बनली आहे इथे, सगळ्यांना त्रास होतोय भयंकर. सो असे करत करत हळूहळू करत पोले पोले करत सगळे चढत. आणि हा ओके, सो हा पिक्चर केवळ एक देखणा पुरुष म्हणून मी दाखवत नाहीये, पण याच्या मागे कारण आहे. मला नंदा काकांनी विचारलं होतं तू बूट वगैरे सगळं दाखवशील का. सो मी आजच सकाळी सगळ्या गोष्टींचं वजन केलं, तर ते बूट माझ्या पायाचे दिसत आहेत ते साधारण 4.5 पाऊंडाचे. सॉक्स आणि हे बाहेर म्हणजे काळे पॅन्ट्स आणि माझ्या अंगातलं जे थिक जॅकेट आहे त्या दोघांचं वजन मिळून जवळ 3.5 ते 4 पाऊंड आहे. आणि आतले कपडे म्हणजे आता आतले कपडे म्हणजे तसे आतले कपडे नाहीत, ते सुद्धा असतात, पण याच्या आत पण काय काय असतं, तर त्या सगळ्याचं वजन मिळून जवळजवळ 3 ते 4 पाऊंड त्याचं वजन होतं. हातातले ग्लोव्ज असतात तुम्ही बघितले तर 2 लेअरच्या त्या ग्लोव्ज आहेत. एक थिन लेअर आहे माझ्या उजव्या हातात तुम्हाला दिसत असेल, त्याच्यात मी कॉफी चहाचा कप पकडलाय आणि डावीकडे ते ग्लोव्ज आणि मिटन्स असे असे 2 ग्लोव्ज आहेत. तर हे सगळं धरून जवळ अंगावर तुमच्या बॅग नसली तरी अंगावर साधारण 10 ते 11 पाऊंड वजन ह्याच असतं. हे घेऊन तुम्हाला त्या वरती ते चढायचं असतं. सो असं दर मजल करत ब्रेक्स घेत घेत कसं होईल आपण पोचू की नाही करत, किती वाजता पोचू करत आम्ही त्या फायनली स्टेला पॉइंटला पोचलो, विच वॉज लाईक अ बिग अचीवमेंट. इथे जे पोचतात त्या सगळ्यांना किलिमंजारो कम्प्लीट केल्याचं सर्टिफिकेट त्या गव्हर्नमेंटकडनं मिळतं. सो स्टेला पॉइंट और उरू पॉइंट दोन्हीकडे पोचल्यावर तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं. आता इथपासून नेक्स्ट द हायेस्ट पॉइंट इन आफ्रिका इज ओनली जवळजवळ अर्धा मैल असेल फार फार तर, आणि मला वाटतं 750 फूट एलिव्हेशन गेन आहे. फार नाही आहे इफ यू थिंक फ्रॉम अ बेस लेवल पर्स्पेक्टिव्ह. बट तिकडे सुद्धा जायला किती त्रास होतो हे या व्हिडिओमध्ये साधारण कळेल. लिटरली याच्यापेक्षा जास्ती जोरात बऱ्याच लोकांना चालता येत नाही या ठिकाणी, आणि ते सुद्धा बरेच जण हेल्प घेऊन चालतात. तिकडे थंड असतं बऱ्यापैकी आणि इथे येईपर्यंत तुमचं मात्र सगळं दमलेलं असतात तुम्ही. पण ऍज यू कॅन सी दिस नथिंग सुपर डेंजरस हिअर. व्यवस्थित चालायला तो रस्ता आहे तिकडे, दोन्ही बाजूला बर्फ आहे, पण यू डोंट नीड टू गो ऑन द आईस ॲट ऑल. तुमच्या दुर्दैवाने जर आधी कधी आईस वगैरे झालं स्टॉर्म तर तुम्हाला इकडे ते क्रॅम्पॉन्स खेळ असलेलं हे घालावं लागतं पायात. बट आमच्या वेळेला फॉर्च्युनेटली द वेदर वॉज नाईस रिलेटिव्हली स्पीकिंग. वारा खूप होता पण इट वॉज सनी अँड देयर इज नो आईस एनीवेअर. हा शेवटचा अर्धा मैल मी डेफिनेटली माझ्याबरोबर जो माझा हात धरून चालतोय त्याला मी सतत ऍटलिस्ट म्हणजे अनेकदा विचारलं की जमेल का जमेल का जमेल का. तुम्हाला अगं इथे तर दिसते पण ते त्यांनाच दिसत असतं ते अतिशय व्हेरी व्हेरी डिफिकल्ट लास्ट हाफ माईल असतो. लिटरली इकडे मला कर्सर दिसत असलं तर या इकडे आम्हाला जायचंय. सो फार अंतर नाहीये, बट नॉनदलेस दिस इज व्हॉट पीपल हॅव टू डू. इट गेट्स टायरिंग इन अदर वर्ड्स. आणि दिस वॉज लाईक द फिनाले आमचा. आम्ही चारही अँड आय फेल्ट व्हेरी प्राऊड की ते प्रत्येक ग्रुप लिडरला थोडंफार हे असतंच की आपल्या ग्रुपने कसं सक्सेस रेट झाला. आय वॉज व्हेरी हॅपी टू से वी हॅड 100% सक्सेस अँड मोर दॅन दॅट
वी ऑल रीच्ड ॲट द सेम टाइम. आणि असं नाही आलं की एक कोणतरी भरभर चालतोय त्याला थांबायला लागलं इतर. साधारण ऑन अन ॲव्हरेज वी आर क्वाईट कम्पॅरेबल अँड कम्पॅटेबल विथ इच अदर स्पीड. कदाचित 10-15 मिनिटाचा इथे ते फरक पडू शकला असता, बट वी आर व्हेरी हॅपी दॅट ऑल 4 ऑफ अस मेड. कोणाचीच एवढ्या हाईटवर गेल्याच्या आधीचं हे नव्हतं. And to me, it was a little bit more special. If you look at my T-shirt here, 7 आय थिंक 7 मार्चला आम्ही वरती पोचलो आणि जवळजवळ 11 महिने आधी 7 एप्रिलला माझं मोठं लिव्हर 11 तासाचं ऑपरेशन झालं होतं लिव्हर ट्रान्सप्लांटचं. सो टू मी अँड टू माय डॉक्टर्स इट वॉज लाईक रिअली ए बिग डील दॅट आय डिड दिस. मी इकडे जाऊन ऍक्च्युअली एक व्हिडिओ केला and I thank my doctors and surgeons for it's only because of them it happened. So म्हणून माझ्याकडे जरा स्पेशल होतं. बरेच अजून स्पेशल गोष्टी तेव्हा त्रासाच्या झाल्या. हाईकच्या सुरुवातीच्याच दिवशी माझा खास मित्र म्हणजे खूपच क्लोज फ्रेंड फ्रॉम 1979 या कॉलेज मधला, ही पास द डे आय स्टार्टेड द हाईक. सो इवन दॅट वॉज टफ. आय फेल क्वाईट बॅड इन द हॉटेल रूम इटसेल्फ. दॅट वॉज क्वाईट टफ. सो अशी बऱ्याच गोष्टी करत करत बट वी ऑल मेड इट. इट वॉज कंपनी चांगली असली की त्याच्यात हाईक मध्ये पण मजा येते. सो वी हॅड अ ग्रेट टाइम डुईंग दिस. बट टू मी इट वॉज लाईक वन एक्स्ट्रा लेवल ऑफ स्पेशल मोमेंट इन्वॉल्व देअर. दिस वॉज ऑन अ वे बॅक इन द रेन फॉरेस्ट. नावाप्रमाणेच रेन फॉरेस्ट मध्ये रेन खूप आला आम्हाला. आम्ही सगळे चिंब भिजलो. काही लोक लकी होती आमच्यातली, त्यांना छत्री मिळाली छान, आम्हाला नाही मिळाली. पण आमच्याकडे रेन गिअर असल्यामुळे वी सर्वाइव्ह. पण येताना त्या रेन फॉरेस्ट मध्ये मात्र पाऊस खूप लागला. आणि बाय द वे उतरणं तितकंच कठीण आहे म्हणजे चढण्या इतकंच, कारण की ते आणि एस्पेशली ते करतात काय, जितकं तुम्हाला एलिव्हेशन ड्रॉप करता येईल पटपट तितकं ऑब्व्हियसली ऑक्सिजन जास्ती आणि बरं वाटतं. पण उतरताना सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी त्यांच्या स्पीडने तर आम्हाला येताच आलं नाही. आम्हाला खूप ब्रेक्स घ्यावे लागायचे, त्यांना सांगावं लागायचं की जरा थांबूया. सो उतरणं पण ऍट दॅट एलिव्हेशन बिकॉज ऑफ द लॅक ऑफ ऑक्सिजन इज ऍक्च्युअली व्हेरी डिफिकल्ट. मला वाटलं होतं की मी नॉर्मली आय क्लाइम डाऊन मच फास्टर. मला वाटलेलं उतरताना मला काहीच इश्यू नाही होणार. पण ऍक्च्युअली फॉर लाईक अबाउट 15 मिनिट्स माय गाईड हॅड टू होल्ड मी फॉर 10 to 15 मिनिट्स. कारण उतरताना लाईक नीता सेड, यू गेट डाऊन व्हेरी क्विकली. आणि ते क्विकली आलं की मग तुमची ऑक्सिजन लेवल कमी व्हायला लागते. लक्षात येत नाही आपण उतारावर जोरात चाललोय आणि त्याचा त्रास होऊ शकतो. तसं मला व्हायला लागलं. पण 10-15 मिनिटं त्याच्याकडनं हेल्प घेतल्यानंतर आय वॉज ओके. सो आफ्टर दिस आय मीन या चित्रामध्ये सॉरी चित्रामध्ये गाईड इज द गाईड अल्बर्ट सिनियर गाईड. ही इज होल्डिंग माय हँड. Look at them. He's bringing me down. Anyway. मग अर्थात ते सगळं सक्सेस सेलिब्रेट करायला त्या लोकांनी आमच्याकडे तिकडे खालच्या बेस हॉटेलला पोहोचल्यानंतर केक वगैरे ठेवला होता. इट वॉज ऑल्सो ऍक्च्युअली विमेन्स डे. त्याच्यामुळे इट वॉज इन ऑनर ऑफ सुप्रिया आणि मी. राईट आय रिमेंबर दॅट नाव. सो ठेवला होता आणि केक आणि शॅम्पेन वगैरे असं बरंच काय ठेवलं होतं. देन फायनली वी रीच्ड आवर हॉटेल. स्वच्छ 8 दिवसानंतर सगळ्यांनी आंघोळी केल्या. त्याच्यामुळे जरा एकदम छान प्रसन्न वाटलं. तिकडेच आम्हाला मेडल्स आणि सर्टिफिकेट मिळाली आणि हा त्याचा फोटो. सो दिस इज वेअर वी एंडेड. नेक्स्ट डे आमच्या दोघांची फ्लाईट नेक्स्ट डे होती. मकरन सुप्रिया दे वेंट ऑन अ सफारी आफ्टर दिस. So I just want to share one thing. Just hold on. Incredible. Yeah. So most memorable experience माझ्यासाठी. So while climbing समिट पुशच्या दिवशी निरंजनने आता फोटो दाखवले होते. स्काय डार्क स्काय अँड रेड होरायझन. पण दिस वॉज अ कृष्ण पक्ष म्हणजे वेनिंग क्रेसेंट. सो वी आर गोईंग टुवर्ड्स काय म्हणतात त्याला, कृष्ण पक्षातलं आय थिंक त्रयोदशी वगैरे असं होतं. सो पहिले the horizon changed from black to red, then the moon rose, and then Venus was a morning star during that time, and the blazing Venus came
over the horizon. It was just amazing sight. And, it was cold. I was wearing double gloves. So photo nahi आले, घेतले नाहीत. पण that scene is in my memory. And reaching the summit in early daylight in clear weather, it was blue azure sky. And at that height, 19,000, even in early morning, you can see stars. So it's really interesting. You can, you could see, say, pole star is very dim, but Orion वगैरे नक्षत्र तुम्हाला during daytime, 8 o'clock दिसतात. It's amazing. So that was the most memorable for me. I think for me, the most memorable, yes, अख्खी hike and सगळे sights and हे, but the fact that all four of us made it, we made it at the same time. आणि honestly, आम्ही चौघेही कोणीही like आजारी न पडता किंवा त्रास न होता, असे आम्ही रिलेटिव्हली हसत खेळत वरती पोहोचलो आणि परत आलो. Good. So good. So if you have any questions, we'll be happy to address them now if you have time. Yeah. I have, this is Makaran Devdar. I have 3-4 प्रश्न आहेत, but I will take one by one. पहिली गोष्ट म्हणजे after your successful completion of the mission, when you came back home, आल्यानंतर तुम्हाला काही आजारपण आलं होतं का? ऍज अ आफ्टर इफेक्ट म्हणतो आपण तसं, की because of you stretched your body to the limit probably, so त्याच्यानंतर after coming back home, did you face any physical problems? That's a very good question. So there are two-part answer to that. One is आमच्या बरोबर जे देशीचे लोक एकच आठवडा आधी गेले होते, त्यातले बरेच जण आजारी पडले होते. आल्यानंतर त्यांना कॉफ इन्फेक्शन, कोल्ड इन्फेक्शन झालं होतं. त्यामुळे वी आर लिटल बिट स्केअर्ड. कारण तिकडे जसं मकरांनी ते लावा एक्सप्लेन केलं, सगळं लावा डस्ट तिकडे खूप आहे. तो उतरताना इट गेट्स व्हेरी डस्टी आणि नाकातोंडात बरेच धूळ जाते. फॉर्च्युनेटली नन ऑफ अस हॅड दॅट. The other thing is, excuse me. The other thing is, all the issues that come up on this hike, they're because of the altitude reasons, right? So when you come back to base, you almost feel like normal. We even said की आता तर काहीच वाटत नाही. असं वाटलं होतं की बापरे ही आई झाली की कधी एकदा जाऊन आपण मसाज घेतोय or whatever. We never had that feeling. In fact, we were ready to do another hike the next day. So असा त्रास, physical त्रास काय नाही झाला. माझा एक्सपिरियन्स and maybe because of my age, whatever it is. So काय झालं, एवढ्या हाईक केल्यानंतर I went on safari. तर सफारीमध्ये you sit on your, butt and watch all these wild animals. But you're sitting. You have now done this major hike, major stress on your system, and then you're just sitting. So मला काय झालं, not immediately, but 7 days later, even after the safari, when मी त्याच्यानंतर भारतात गेलो, तर माझे पावलं सुजली. I mean, it was like, typical ज्या लोकांना ब्लड प्रेशर असतं किंवा तसं, तर आय वॉज लाईक व्हॉट्स गोइंग ऑन. तर ऑफकोर्स गुगल देवतेला शरण जाऊन मी वाचलं, तर दिस इज कॉल्ड रिबाउंड म्हणजे इफेक्ट. आणि युअर होल थिंग, द किडनी, द सर्क्युलेशन इज नॉट कमिंग टू नॉर्मल. इट इज अ पासिंग थिंग. 1-2 दिवसात सगळी सूज वगैरे सगळं गेलं. आय कन्सल्टेड ॲक्च्युली बाय फोन कांचनचा मामे भाऊ सर्जन आहे, तो म्हणाला दिस विल गो अवे, अँड इट डेड. पण सी द थिंग इज, आता निरंजन अँड विनीता केम बॅक हिअर, normal life, walking around. They didn't sit in a car and for 8 hours at a time. So they didn't experience this, but I did. We sat on a plane instead. We sat on a plane for 13 hours. पण आणि क्रेडिट आमच्या क्रूला आणि आमच्या याला पण आहे,
कारण की त्यांनी खूपच म्हणजे इतकं हायजेनिक होतं सगळं त्यांचं, बॉइलिंग वॉटर आणि हे आम्हाला काहीही तिथे वेगळं काय असं करावं लागलं नाही, त्याच्यामुळे आमची तिथे ऍक्च्युली पोटं पण नाही बिघडली कोणाची. सो इट वॉज जस्ट अमेझिंग. नाही नाही, त्यांनी 16,000 फुटावरती आम्हाला पाणी उकळून दिलं. कारण वेअर डू यू गेट वॉटर? यू गेट वॉटर इन द माउंटन स्ट्रीम्स, बट माउंटन स्ट्रीम्स आर पोल्युटेड ॲट टाइम्स. अँड सो पण त्यांनी म्हणजे उकळलेलं पाणी, उकळून गार केलेलं पाणी आम्हाला 16,000 फुटावरती सर्व केलं. इट्स जस्ट अमेझिंग. Okay. Any other questions, Makaran? Yeah, one more question. Again, from the cost perspective, I know तुमच्या 4 लोकांसाठी you had a big crew or big team that was supporting to you right from the get-go. So, if you don't mind, can you share how much was the expenditure per head or for a group of 4? Yeah, sure. I mean, that's the thing, right? हे इतकी जे गरिबी आहे ना, you almost tear up when you see त्यांची गरिबी. You feel very sad and you feel like doing something for them. So त्याच्यामुळे स्वस्ताही तशी आहे. तरी कन्सिडरिंग एव्हरीथिंग 7 दिवसाचा स्टे आणि आदल्या दिवशीचा आणि त्या दिवशीचं हॉटेल धरून मला वाटतं तर खर्च मला आता नक्की आठवत नाही, पण इट वॉज बिटवीन 2,700 ते 3,000. आणि काय काय आमचे ऍड ऑन्स होते की आम्हाला ते पर्सनल टॉयलेट हवं होतं सगळ्यांना, which I actually insisted on getting that. आणि कोसोवो कॅम्प वगैरे असं राहून सो 2,500 ते 3,500 खर्च येतो प्रत्येकी, विदाउट बिसाइड द तिकीट. Not bad. Yeah, that sounds bad. आणि खरंच ते म्हणजे लोक इतके त्यांचे चार्जेस काय असतील, त्यांना काय देते कंपनी माहित नाही, पण मकरन म्हणाल तसं असते. वरती सुद्धा गरम पाणी आणून द्यायचे आणि ते पाणी आणायला ऍक्च्युली त्यांना 2,000 फूट खाली जायला लागायचं. तिथे वरच्या कॅम्पला कुठेच पाणी नव्हतं. 2,000 फीट बिलो गेट अस वॉटर फॉर ड्रिंकिंग वगैरे, आणि तसं ते आम्हाला पाणी आणून द्यायचे. म्हणजे वी सॉ देम कॅरिंग वॉटर. आमच्यावरच हाईक करताना ते पाणी घेऊन चढायचे बिचारे. सो तेवढा दॅट वॉज द एक्सपेन्स. आणि one more question I have, की आता तुम्ही 4 गेलात, you probably did lot of preparation, physical preparation, मग जिम मध्ये जाणं म्हणो, डेली वॉकिंग म्हणो, पण फॉर देम to choose you or to accept you as part of the mission, were there any pre-qualifications that they expected you to be completed of? नाही, म्हणजे जनरली स्पीकिंग या ऐकलं जी लोक साइन अप करतात, दे नो व्हॉट दे आर गेटिंग इन टू. पीपल आर टिपिकली दे आर prepared for such hikes. Beginners will not dare to sign for such hikes unless normally people will do their research. त्यांचे क्वेश्चनेअर्स असतात सुरुवातीला, मेडिकल फॉर्म भरावा लागतो त्यांचा की हे आहे का तुम्हाला, तो त्रास आहे का, ते कदाचित त्यातनं ते वीड आउट करत असतील. फॉर्च्युनेटली आमच्या की कोणाला त्यांनी वीड आउट नाही केलं. पण तो जो अल्बर्ट होता गाईड, तो एव्हरी डे सकाळी आणि रात्री आमचं प्रत्येकाला बोलून आमचं ब्लड प्रेशर, ब्लड ऑक्सिजन लेवल, त्याचे 10 प्रश्न स्टँडर्ड होते, पण ते न चुकता तो तेच प्रश्न तो आम्हाला रोज विचारायचा. हे होतंय का, ते होतंय का, ते होतंय का, हे होतंय का, असं करत दे मेड शुअर दॅट वी आर डुइंग ओके. थँक्यू. मला एक क्वेश्चन आहे. तुम्हाला त्या लेवलला ऑक्सिजन टँक वगैरे लागले नाही का? फोटोत तर दिसत नाहीयेत. नाही लागलं. ते इमर्जन्सी म्हणून ते कॅरी करतात आणि ऍज अ सेट ते दर दिवशी तुमची ऑक्सिजन लेवल चेक करतात. त्याच्यात जर काय गोंधळ झाला तर त्याला ते किलीमंजारो टॅक्सी म्हणतात. आता किती फोटो दाखवणार, तर ते बेसिकली इट्स अ स्ट्रेचर. त्या स्ट्रेचरवरनं मध्ये तुम्हाला सरळ खाली घेऊन जातात तुमचं जर ब्लड ऑक्सिजन लेवल खूप कमी झाली तर. आय नो सम पीपल who reached Stella, आणि स्टेलाला त्यांची ऑक्सिजन लेवल एवढी कमी होती की they were asked to go back. They were not allowed to go to Uhuru. So that can happen also. पण त्यांच्याकडे, आणि हो, द अदर थिंग इज, त्यांच्या प्रत्येक स्पॉटला, प्रत्येक कॅम्प साईटला त्यांचं आय लुक फॉर इट स्पेसिफिकली, हेलिपॅड आहे त्यांचं. सो अगदीच इमर्जन्सी आहे. मग तिथनं मोशी कसं इट्स ओनली अर्धा तास टू 45 मिनिट हेलिकॉप्टर राईड. सो ते पण त्यांची सोय आहे. पण ऑक्सिजन असा कधी लागला नाही. ते इमर्जन्सी म्हणून एक छोटं सिलेंडर कॅरी करतात बरोबर, बट दॅट्स अबाउट इट. सो द रूल इज, ऑक्सिजनचा रूल असा आहे
की म्हणजे रूल असं नाही पण प्रॅक्टिस 23,000 फुटाच्या खाली तुम्ही ऑक्सिजन वापरू नाहीये असं हे असतं. आणि सो दिस इज 19,000 20,000 सो नो सप्लिमेंटल ऑक्सिजन मास्क और ऑक्सिजन सिलेंडर इज रिक्वायर्ड. पण मी बघितलं माउंट रेनियरला जातात मच लोअर लेवल, तिथे लोक मास्क काय म्हणलं ऑक्सिजन टँक घेऊन जातात. आता Whatever ते reason. स्वतः म्हणजे स्वतःहून तुम्ही काही करू शकता. लेडविल मी तुम्हाला गाव दाखवलं. मी माउंट एल्बर्टला गेलो तर ते 10,000 फुटावरचं गाव आहे. तिथे झोपताना लोक ऑक्सिजन लावून झोपतात. आता काय म्हणजे यू कॅन डू एनिथिंग यू वॉन्ट इफ यू आर क्लाइम्बिंग युअर सेल्फ, बट इट इज युजली recommended not to use it below 23. Okay, thank you. Anybody has any questions? Anybody else? I guess not. So anyway, Niranjan, Vinita, Makaran, thank you very, very much. I mean, I'm sure whoever has listened to this must be super impressed with whatever mission you undertook. आणि आम्हाला फोटो बघूनच काय म्हणतो त्याला छातीत धस झालं की हे आय वॉज पिक्चरिंग माय सेल्फ की कॅन आय डू इट. आणि द फ्रँक आन्सर मला मनात आलं की तुझ्याने झेपणार नाही. सो आय एम हॅट्स ऑफ टू यू. Hats off to the spirit with which you undertook this, and congratulations on achieving this great mission. We are really proud of you as a Marathi Vishwa folks. So thank you again for doing an excellent presentation. तुम्ही जे स्लाइड्स आणि पिक्चर्स जे प्रेझेंट केले विच मेड इट मोर अपीलिंग, इट मेड इट मोर क्रिस्टल क्लिअर as to what you might have gone through. So once again, thanks a lot, and all the best for your future missions, whatever you undertake. So Makaran, Devdar, let me tell you, don't think you cannot do it. It is not, with proper training and proper crew, it's not as difficult. Yeah, thank you. हॅलो, मला एक क्वेश्चन आहे. मी निवेदिता गोखले. फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला सगळ्यांना, आणि थँक्यू सो मच. खूप छान इन्फॉर्मेशन दिलीत, आणि दिस विल बी डेफिनेटली हेल्पफुल. मला विचारायचं होतं, समिट नाईटला हाऊ कोल्ड वॉज इट आणि किती लेअर कपडे घातले होते? आय हॅव हर्ड दॅट इट कॅन गो टू -20. So that's a very good question. It was something like that. आणि त्या दिवशी कसं आहे, विंड किती आहे त्याच्यावर पण डिसाइड होतं की ते टेम्परेचर काय. विंड फॅक्टर प्लेज अ ह्यूज रोल इन दॅट. सो मगाशी मी सांगताना आय डोंट नो इफ यू सॉ दॅट पिक्चर वेअर आय डिस्क्राइब ऑल माय क्लोथिंग. So this is called, what I'm wearing right now is called base layer. So this was base layer. Base layer वरती असंच अजून एक जॅकेट होतं, पण फुल स्लीव्स ऑफकोर्स, नॉट अ वेस्ट. आणि त्याच्यावरती तिसरं त्याला इंडियात ज्याला आपण विंड चिटर म्हणायचो लहानपणी, पण त्याचं जरा ऍडव्हान्स्ड कझिन ते. आणि त्याच्यावरती मग डाऊन जॅकेट असतं, 800 फिल वगैरे असं असलेलं डाऊन जॅकेट. सो जवळजवळ 4 ते 5 लेयर्स वरती, जवळजवळ 3 लेयर्स पॅन्ट्सच्या 3 लेयर्स असतात. द आउटर मोस्ट लेयर इज वॉटरप्रूफ स्की पॅन्ट्स ते रेकमेंड करतात. आतमध्ये नॉर्मल पॅन्ट्स, आणि त्या नॉर्मल पॅन्ट्सच्या आतमध्ये यू वेअर थर्मल अंडरवेअर. आणि पायात मग परत व्हेरी थिक वुलन सॉक्स, मरिनो वूलचे सॉक्स, आणि दोज हेवी शूज दॅट आय शोड, इन्सुलेटेड शूज, ज्यांना 400 ग्रॅम इन्सुलेशन असतं तसे घालून. आणि ऑन टॉप ऑफ दॅट you wear hand warmers and toe warmers inside the shoes and your gloves. आणि तरी पण बोट म्हणजे टोज आणि बोट खूप हे झालं, फ्रीज झाली होती, एवढं सगळं करून सुद्धा. I actually took म्हणजे त्या गाईडला विचारलं किती टेम्परेचर आहे, आणि त्याच्याकडे त्याच्या फोनवर एनिवे इट वॉज -20 फॅरनहाइट. Oh wow, -20 Fahrenheit.
Yeah. It was without I remember this was what we, Makaran kept on saying, we had good weather, we had good weather. This was the good weather that we got. So it can be even worse than this. आणि म्हणूनच जास्ती असं थांबता पण येत नाही, कारण की थंड असतं. दमलं तर म्हणूनच त्याचा शेवटचा दिवस खूप कठीण असतो. टेम्परेचर असतं, चढ असतो, ऑक्सिजन झालेला असतो. आपण 6 दिवस ऑलरेडी हाईक करून दमलेलो असतं, तर हे सगळं एकत्र येतं म्हणूनच ते शिखरापर्यंत पोहोचणं अवघड असतं. बरोबर. आणि तुम्ही डायमॉक्स घेतले होते का? हो, मी आणि सुप्रियाने पहिल्यापासून घेतले. निरंजन आणि मकरंद थोडे वरती गेल्यानंतर त्यांनी शेवटचे I was again नाजूक विषयाला हात घातलाय तिथे. नंतर प्रायव्हेटली सांगू. नाही, मी आतापर्यंत ही एकच आहे का जी मी डायमॉक्स घेऊन केली. माझ्या मते डायमॉक्स काही जणांना होतो फायदा. आय एम नॉट वन ऑफ देम. पण मी म्हटलं असं, मला खूप खाण्यामुळे सुरुवातीचे 2 दिवस जे मी खूप खाल्लं त्याच्यामुळे जरा काही इश्यूज झाले आणि त्या इश्यूज वरती त्या लोकांना वाटलं की मला अल्टिट्यूडचा त्रास होतोय. माझ्या मते तो अल्टिट्यूडचा त्रास नव्हता आणि दे मेड मी टेक डायमॉक्स फोर्सफुली 3ऱ्या दिवशी. आणि लीडरचं ऐकावं म्हणून मी आपलं त्यांचं ऐकून घेतलं, पण मला घ्यायचं नव्हतं. आणि आता मी माउंट विटनी केलं, जे इकडचं अमेरिकेतलं सगळ्यात उंच शिखर आहे, तिकडे पण बाकी सगळ्यांनी घेतलं, मी घेतलं नाही. आणि ज्यांनी घेतलं त्यांना जरा त्रास झाला, मला अजिबात त्रास नाही. सो म्हणून म्हटलं जरा नाजूक विषय आहे डायमॉक्स. मला नाही आवडत डायमॉक्स घ्यायला. मला पण नव्हतं घ्यायचं. करंगा कॅम्पवर आय स्टार्टेड फीलिंग लिटल डिझी. इट कुड हॅव बीन जस्ट आय वॉज डिहायड्रेटेड, बट मग द गाईड म्हणाला, इफ यू आर डिझी यू शुड टेक. सो आय टूक इट फॉर 2 days. बट एनिवे मला काहीही प्रॉब्लेम नव्हता, मला आणि सुप्रियाला डायमॉक्स घ्यायला. आम्ही अगदी शुद्ध मनाने आणि ओपन मनाने व्यवस्थित यथेच्छ डायमॉक्स खाल्लं. नो प्रॉब्लेम. मला जो रिबाउंड म्हणजे पेरिफेरियल एडिमा झाला, दॅट इज बिकॉज ऑफ द रिॲक्शन टू डायमॉक्स. बट एनिवे दॅट्स अ डिफरंट टॉपिक. लोकांनी एक प्रश्न विचारला की काय प्रकारचं फूड. सो द फूड वॉज व्हेजिटेरियन फूड त्यांनी आम्हाला सर्व केलं. आणि एका ठिकाणी आम्ही सहज त्यांनी विचारलं की काय खावं असं वाटतंय, तर आम्ही आपलं मजा म्हणून त्यांनी सांगितलं छोले. तो वी गॉट छोले served. This was, I think, in Karanga camp. So, I mean, food was just excellent in my mind, and healthy and tasty, I mean, आता तुम्हाला कार्ब्स आणि प्रोटीन्स ते दोन्ही द्यायचा प्रयत्न करतात. भरपूर कार्ब्स लागतात. Actually, at there it's even more than protein. It's carbs. But they made sure that we also had protein. So it was a good food. आणि रिअली म्हणजे मी फ्लेक्सिटेरियन होतो, तर त्यांनी पहिल्या दिवशी मला एकदम स्टेक बिग आणून दिली. मग त्यांना मी सांगितलं की तुम्हीच खा ती स्टेक. आय एम ओके विथ एव्हरीबडी एल्स इज व्हेजिटेरियन. सो आय स्विच टू बिईंग व्हेजिटेरियन अँड इट वॉज टोटली व्हेरी गुड फूड, रिअली गुड फूड. पण ते म्हणजे 7व्या दिवशी वाटतं की अरे आज परत गुड फूड आलं, आता नको, हे गुड फूड खूप झालं असं. It gets to you, in other words. Again, I mean, look, it's a mountain. तुम्ही तिकडे काय मसाले भात नाही मिळणार आहे. So very good. Okay, thank you. And if you don't mind, तुमचे नंबर शेअर करू शकता का? And if I can call you later. Yeah, absolutely, no problem. Yes, thank you. So with that, again, thank you, Niranjan, Vinita, and Makarand. Thanks again. You're welcome. Thank you for allowing us to speak and giving us this opportunity. More and more Marathi Vishwa people should get into hiking and outdoors, in my opinion. And it's possible at any age, any stage in life. Just degree can be different. That's all. I can be your personal guide for any hikes that you want to do, for sure. Sure, why not? Yeah. Thank you. Okay, thanks a lot.